नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कोबीचे मंचुरियन। काही मुलांना कोबीची भाजी खायला आवडत नाही, अशा मुलांना कोबी मंचुरियन बनवून दिले की ते आवडीने खातील। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक छोट्या आकाराचा मी कोबी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे। अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आहे, म्हणजे मक्याचे पीठ आहे। एक वाटी मैदा आहे। हाफ फूड कलर आहे। सोया सॉस अर्धा चमचा घेतलेला आहे। एक चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे। पाव चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि फक्त काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे। सर्वप्रथम आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे। कोबी किसून घेतल्यामुळे कोबीला जास्त पाणी सुटतं, कापून घेतल्यामुळे जास्त पाणी सुटत नाही, त्यामुळे कोबी किसूनच घ्यावा। आपला पूर्ण कोबी किसून झालेला आहे। हा साधारण 2.5 वाट्या असतील। आता घेतलेले मसाले टाकायचे आहेत। काश्मीरी लाल तिखट आणि हळदी पावडर। लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। आता अद्रक पेस्ट टाकायची आहे। अद्रक लसूण, काळी मिरी पूड टाकायची आहे। चवीनुसार मीठ टाकायचे आहे। हा फूड कलर टाकायचा आहे। सोया सॉस। आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे। हलक्या हाताने मिक्स करायचं आहे। आता मी मैदा घेतलेला आहे। 1 2 3 चमचे मी मैदा टाकलेला आहे। 1 2 कॉर्नफ्लॉवर देखील मी 3 चमचे घेतलेला आहे। आता हे मिक्स करून घेऊया छान। हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे। आवश्यकता लागली तर आपण आणखीन थोडासा मैदा घेऊ शकतो। छान मिक्स करून झालेला आहे। आता आपण याचे मंचुरियन करून घ्यायचे आहे। गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, ते छान गरम झालेलं आहे। आता आपण मंचुरियन करून घेऊया। असं थोडं थोडं गोळा घेऊन टाकायचं आहे। मध्यम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत। दोन्ही बाजूने छान तळून झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत। आपले मंचुरियन तयार आहेत। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।